आता ही सिनेरी बघा, छान वाटते ना हे बघायला. अशा वातावरणामध्ये आता आहे ना मजा येते, एकदम छान वाटतं ना. हा उन्हाचं कडकपणा नाही. आपली रत्नागिरी म्हणजे खूपच भारीच आहे ती. कोकण म्हणजे स्वर्ग है ना. रत्नागिरी म्हणजे खूपच भारी. आता आपल्याला इकडनं घ्यायचा राईट टर्न. राईट टर्न घ्यायचा आणि सरळ आता आजीकडे जायचा. आता आम्ही एका जागी परत गाडी थांबवलेली आहे. आता हे शेती बघा, आता ही सिनेरी बघा, म्हणजे अशी सिनेरी आम्हाला पण आठवत राहते की अरे परत मुंबईला जाऊन अशी परत बघायला नाही मिळत आपल्याला, है ना. आम्ही पण आता बघून घेतो. आता टर्न करतो बघा तुम्ही पण सिनेरी बघा. असं मधोमध घर असतं तर अजून मजा आली असते. आपलं घर तर छानच आहे, पण हा पण घर बघा जरा. पाठून गाडी आली बघ, छान वाटतो ना. एकदम मधोमध शेताच्या मधोमध घर है ना. छान वाटतं ना. आणि हा रस्ता चालला आपल्या आजी आणि आत्याकडे कॉमन रस्ता आहे ना. जाऊया का. चल आता. परत एका सिनेरीकडे आम्ही थांबलो आहे. तुम्ही ही सिनेरी लास्ट ब्लॉगमध्ये बघितली असेल. तर बाईक बघा अशी उभी केली आहे. तुम्हाला फोटो दाखवतो, व्हिडिओ दाखवतो. पर्या बोलतात, पर्याचं पाणी काय म्हणतात त्याला. पर्या बोलतात, पर्याचं पाणी. पर्याचं पाणी. हा पर्याचं पाणी. इकडे माणसं कशी कपडे इकडे धुवायला असे येतात, पण ते आवाज पण कळकल कळकल. आता आपण जर आपलं शांत ठेवूया. गोल दाखव ना, गोल मस्त हिरवगार एकदम काळोख वाटत असेल. बरोबर वाटतं, बरोबर वाटतं इथे. मला तर मजा येते बाबा, मला कारण गावठीच आवड आहे ना जास्त. काय सीन दिसते पण ना भारी. पूर्ण सर्वीकडे आपण मधोमध आहे, सर्वीकडे हिरवगार. हे कशी हीच आठवण येते ना मग गावातली. आणि तुम्हाला सांगतो इकडे जे एअर आहे ना, एअर क्वालिटी आहे ना, ती एकदम छान आहे. असं वाटतं इकडे डीप ब्रीथ घ्यावं. मुंबईला आम्ही म्हणतो डीप ब्रीथ घ्या, तिकडे काय डीप ब्रीथ घेणार माणूस. आम्हाला जिकडे जिकडे अशी सिनरी मिळेल तिकडे गाडी थांबणार ही अशी, आणि तुम्हाला दाखवणार. तर मग माणसं पण वरतून वरतून येतात ना अशी, शॉर्टकट नाही येतात. आपण कसं चालत नाही ना, शॉर्टकट रस्ते मस्त आहेत. आता परत अजून एक जागी आम्ही थांबलेलो आहे. आणि भारंगाची झाडं दाखव. बारंगाची भाजी म्हणतात ना गावची, ही फुलं बघ, फुलं आलेच ना, निली फुलं, ही भारंगाची भाजी. आता कॅमेरा तुला पकडायचा आहे, कारण तो स्पॉट ना मला किती वेळापासून दाखवायचा होता, पण हे स्लोप असल्यामुळे ना मला काय करता येत नाही. हा पकड असा, ते पाटाचं पाणी असतो ना, तिकडे जाऊन थांबवेल आम्ही आरामात. मला तर अशी पाणीच असं आवडतं. हे बघ, हे बघ मस्त ना, धबधब्यासारखं पाणी येतोय. वाल एकदम मस्त. इथे बघा प्रॉपर. आणि हे वरती कसं स्लोप आहे ना, हा वरती स्लोप आहे, आणि पाणी कुठून अडचणीतून येत आहे. अशी गाडी जाते पटापट, छान वाटतं नाही बघायला. वरून येते पाणी अडचणीतून, डोंगरातून पाणी येते वरून. आणि आता रस्त्याच्या खालून जात आहे. काय रस्त्याच्या खालून जात आहे पाणी, ते खालून जाते रस्त्याच्या. हे बघा, आणि ते सर्व त्या शेतात चाललंय सर्व, है ना. ते भात पोचवलंय बघ, भात किती पोचवलंय बघ, त्याला आले दाणे आले, म्हणजे ते भात शिकलं खूप, म्हणजे खूप छान वाटतं. जाऊया आता पुढे. हां चल. असं गावी मजा असते. गावच्या लोकांना हे कॉमन झालं असेल, पण आपण जेव्हा नवीन नवीन येतो ना तेव्हा खूप छान वाटतं. आणि आवाज ऐकून तर खूप मस्त वाटतं. पाण्याचा आवाज ऐकून मजा येते, खळखळाट पाण्याची, है ना. आता मम्मीला कॅमेरा दिला हातात. आता मम्मी तुम्हाला रस्ते दाखवेल बघा, स्लोप दाखवेल. आता स्लोप आहे पूर्ण. गाडीला ॲक्सिलरेट नाही केला ना मम्मी, इकडे मी चावी बंद पण केली ना तरी गाडी जाईल बघा. आता परत खाली खाली असो तर मला भीती वाटते. आता मी इकडनं चावी पण काढली ना, बंद पण केली ना गाडीची, तरी गाडी चालेल आपोआप. झाडं बघितली ते बघा, कसं वाटतं गावातले रस्ते बघा. गाडी बंद आहे ऑलमोस्ट. मी आणि हे आपलं मंदिर, गाडी बंद केली आहे मी मम्मी. बंद आहे हे मंदिर बघा, बंद गाडीमध्ये. आता बघा किती चालेल बघा, फक्त ब्रेक पकडून ठेवलाय मी, थोडा थोडा ब्रेक. अरे वा अरे वा, पटापट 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 चालली.
किती चालली बघा ना गाडी. हा, हे छोटासा ब्रिज. हे इथे आम्ही ऋषीची आंघोळ घालायला इथे आजीला घेऊन आलेलो. बरोबर, दाखव. आता इकडे 2 रस्ते फुटले आहेत बघा. हा समोरचा रस्ता गेला आजीकडे, हा गेला उज्ज्वलाच्या इकडे आहे ना. आणि इथे आंघोळ घालायला, इथे ऋषीची आंघोळ करायला आलो आम्ही. तुम्ही जर रेग्युलर ब्लॉग्स बघत असाल ना तर हे रूट्स तुम्हाला लक्षात राहतील. गाडी आपण ठेवलेली आहे पाठी, हे आपलं नदी. आता इथून चालत सरळ सरळ जाणार आहे आम्ही आजीच्या घरी. तो रस्ता गेला असता आत्याच्या घरी. आधीकडून कशी गाड्या जाणार नाही बघा. खड्डे आहेत आणि चिखल आहे. उगाच गाडी पडायची बिडायची, त्यापेक्षा गाडी पाठी लावलेली बरी है ना. गावाला यायचं म्हणजे चालायचं भरपूर असतो. आणि चालायचं तेवढाच तर आपली वॉकिंग होते. चालायचं असतो. ही आजीकडची नदी. रस्ते बघा, दगड बघा, बापरे. काल तर पुरा दिवस आपण चालतच होतो. हे ऍक्च्युली असं कसं झालंय, पाणी जेव्हा वरती येतो ना पावसाने, पूर्ण पाणी इकडे येतो वरती. वरती येतो. आणि पूर्ण रस्ते बघा खराब. ते कसं बघून चालावं लागतं. पण वॉकिंग, ट्रॅकिंग, गावाचा तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर ही एरिया चांगली आहे ना. चांगली आहे आणि थंड वातावरण एकदम मस्त वाटतं, छान वाटतं एकदम. कोंबडा अडवतोय बघ. हे बघ, हा कुठे चालला? आपल्या बरोबर आला. आपल्या बरोबर येतोय. आलो जाऊन घरात नाही. चल. आजीच्या घरी जायचा हा रस्ता बघा. गार्डनच्या मधोमध्ये ना. आज पाणी नाही. आज इथे पर्यायचं पाणी नाही. पाऊस नाही वाटतं इकडे. पाऊस नाही आहे. नमस्ते. आज आरती आहे ना, आपल्याला उपवासाची चटणी दाखवते. कारण ती चटणी आहे ना आम्हाला पसंत आली. कधी केलेली? ऋषीला केलेली. ऋषीला केलेली ती पप्पूला खूप आवडली. म्हणजे ती आम्हाला रेसिपी घेता आली नाही, म्हणून म्हटलं तशीच आम्हाला एक रेसिपी दाखवा चटणीची. थोडीशी चटणी करून दाखवतात. थोडीशी. हे खोबरं 1 वाटी, 2 मिरची आहे, खूप मोठी आहे ती मिरची, 2 घेतली. ही आहे चिंच आहे, आणि मीठ 1 चमचा 1.5 चमचा, आणि हे साखर जरा चवीला. खोबरा सुका आहे का ओला आहे? ओलं खोबरं आहे ना. हे आता मी वाटून घेतो. वाटताना पाणी लागेल थोडासा ना. जर असं थोडंसं, जास्त पातळ पण करायचं नाही. उपवासाची चटणी. ही मिरची, ठेवली फ्रीजमध्ये. साखर टेस्ट साठी, आणि ही चिंच. या चिंचामुळे ऍक्च्युली ते जरा मम्मी जरा तुला आवडली त्याच्यामुळे म्हणून बोललो आते परत बनवून दाखव बोललो. आता बनवते. हे घेते वाटून. वाटून पाणी नाही टाकलंय ना अजून. पाणी अजून टाकलंय त्याच्यात. तुम्ही करा. थोडंसं नंतर टाकणार. आता मी तुम्हाला बाहेर पाऊस दाखवतो. पाऊस बाहेर पडतोय. भांड्यात पाणी जमा होतं. बारीक होऊ दे ना थोडी अजून. हे काय थोडी बारीक वाटू. 1 चमचा पाणी टाकला. 1 चमचा टाकला. दे बघ. थोडी झाली. जरासा टाक. आणि एक फरक दिसतोय का इकडे मम्मी आत्यामध्ये? काय काय ते लोक समजले असतील. आत्याला टॉप आणलेला, आता बघा आत्याला बरोबर झाला मापाने. तुम्हाला आवडला हे घालून? आवडलं. छान वाटतंय बघा. एकदम सूट मस्त झालं ना तुम्हाला. आता काय करते? चटणी काढते. आणि आपण एक्स्ट्रा याच्यात अजून काय टाकू शकतो? लसूण टाकू शकतो. याच्यात लसूण वगैरे वापरू शकतो. नेहमीसाठी आपल्याला खायची चटणी आहे तर लसूण टाकायची. लसूण टाकायची.
आता आपण दोन काळी मिरी टाकली तरी पण चांगली होती. 2 काळी मिरी. काळी मिरी हा ह्याच्यात टाकायची टेस्ट साठी चांगली होते चटणी. काळी मिरीने कसं सर्दी वगैरे होत नाही टाकल्याने. नुसते काळी मिरची पण टाकतात ना. अशी चमच्याने छान लागते ना चपाती बरोबर भाकरी ती बरोबर. चिंचेमुळे ती वेगळी लागते. ऍक्च्युली मी काय आलं आता सर्व चटण्या काढल्यात पण ते ऍक्च्युली हे इन्ग्रेडियंट बघा त्याच्यामध्ये ती इमली पडली आहे ना त्याच्यामुळे जरा वेगळी चव येते त्याला. हा. साखर आणि इमली हा चिंच. हे साहित्य टाका एवढी साहित्य टाका आणि अशीच चटणी बनवत राहते. डोसा असू दे किंवा कोणते नाश्ता असू दे किंवा उपमा सोबत पण तुम्ही अशी चटणी खाऊ शकता. सोबत पण आणि इडली सोबत पण खाऊ शकतो. पण हे मेन इन्ग्रेडियंट लक्षात ठेवा म्हणूनच मी तुम्हाला म्हणजे आतेला स्पेशली बोललो की आते मला ही चटणी बनवून दाखवा कारण मला ते इन्ग्रेडियंट्स बघायचे होते की काय टाकलं आणि काय वेगळं झालं. ऍक्च्युली त्या 1-2 इन्ग्रेडियंट्स मुळे ना विदाउट इन्ग्रेडियंटची पण चटणी बनते ती पण छान लागते. ती पण छान लागते पण ही जास्तच चांगली लागते. आपल्याला लसूण पण टाकू शकतो. आता काल ऋषीचं जेवण तुम्ही वाटलं तेव्हा माणसं म्हणाली ना चटणी चांगली होती. सर्व लोक बोलले है ना चटणी आवडली का त्यांना. खूप आवडली. आता ज्यांनी नाही बघितली कशी बनवायची एवढं पण बोलले की मला वाटून दे परत चटणी आण ना. हा मला पण तीच आवडली म्हणून बोललो आपण रेसिपी शूट करूया. छान झाली. काल मम्मीला पण ऍक्च्युली आवडली होती ती. मस्त ना. हा आम्ही दुसरीकडे पण गेलो बोल. टेस्ट लागते माहिती का ते डाळिंबाचे दाणे खातो ना आपण. नाही पण छान लागते मस्त मस्त लागते. खरं अशी चटणी बनवून बघा अशा प्रकारे एवढं हे सर्व साहित्य टाकून. आता आजीला बघतो कुठे गेली. आजी कुठे का आजी काय करता हो. आता उदबत्ती लावतोय घरात. दुर्गा पूजा गेले ना उशीर झाला जरा. हो मग काय त्यांचं कार्य उतरून दे. आता घेऊन जातो आत्तेला डॉक्टरकडे है ना. हा किती आता सकाळी पाठी होते म्हटलं माझ नाही शेवटी माझ्या बरोबर जायचं होतं होय है ना. पहिला नंबर लागला तो आपलं समोर चालेल. चला आमच्या सर्व बघणाऱ्यांना प्रार्थना करा आजी. होय बाहेर किती मस्त दिसते हिरवी हिरवगार. हो बाहेर मस्त आहे. आता हिरवा गाड आहे रे बाबा. होय एकदम हिरवा गाड आहे एकदम. मस्त गणपती आणला आवडला आम्हाला. अजून करायचे आरेच नाही करायचं आहे ना. टाइम नाही ना मग आत्याला घेऊन जातो डॉक्टरकडे आणि मग येऊन मग मी खाली करायचं. डिझाईन डेकोरेट करूया. आजी टॉनिक घेऊन गेली. टानिक आहे बा. मला पण दिला टॉनिक इथे बघ. पिया गावी चालतं. आता गरम पाणी झालंय का आणू काय. आता इथे आते बनवते भजी बटाटा भजी. आजी टॉनिक घेऊन जावं. पीस केले मोठं बटाटा. आधी तर पीस दाखवा कसं केलं ते. सुरीने दिसलं सुरीने केले असे साईज मीडियम ठेवली. मीडियम पातळ मीडियम पातळ जास्त म्हणजे ते हे होत नाही ना शिजत नाही. सुरी हाताने तरी झालं नाही कापता. हे बघ एकदम हिरोईन दिसते ड्रेस मध्ये टॉप मध्ये. आजी आजी ओ आजी कोणती हिरोईन इकडे टॉप मध्ये. हा जयप्रदा. बसा बसा तुम्ही कोण बसत. हा आजी लादल्या. हा तेल तापल्या बरोबर ना. गरम गरम भजे. पाऊस पण आहे बाहेर ना लगेच तळतात ना ते कुरकुरीत भजी. आता या भजीच्या साहित्यामध्ये काय काय टाकलंय तुम्ही. याच्यामध्ये ना बेसन मध्ये मीठ टाकलंय हळद अर्धा चमचा जरासा मसाला कारण मसाला घेतलाय लाल ते करपतात. जरासा मसाला ओवा घेतलाय आणि बेकिंग सोडा जरासा. बस एवढं ना. एवढं ओवा टाकलाय ह्याच्यामध्ये. ओवा टाकलाय का. ओवा सांगितलं ना. ओव्याने कसं जरा पोट वगैरे हे नाही होत. चहा पी. टॉनिक हे कुठे गेले. टॉनिक थंड होतं ना इकडे. चहा नाही बोलायचं. आजीची गाडी चालूच आहे. आजीकडे आल्यावर ना चहा नाही बोलायचं. टॉनिक घ्या. टॉनिक घेते बाबा आता. बसते काय सकाळपासून काय खाल्लं आजी. आज मी जरा शिरा खाल्ला उपमा आणि नंतर पाणी बिणी झाल्या खाल्ला. पहिली चहा बिस्किट आणि नंतर दुर्वानेच गेले आणि थोडा उपमा खाल्ला आणि आता तुमच्या
तू बघ बाबा बघू दे. इथे आपली चटणी आपण टेस्ट केली आहे. हा. आता इकडे आपण हे वरचे गरम आहेत ना वरचे गरम. साधे साधी हे बघ, हे बघ. आता एक तोडून द्या ना, थोडीशी तोडून द्या ना, कारण ते गरम आहे ना. टेस्ट तर केलीच पाहिजे, कोणती रेसिपी बनवली तर टेस्ट केलीच पाहिजे ना. जरा साधी ती द्या ना. हे बघा आता तोडलेली आहे, तोडताना पण एकदम व्यवस्थित तुटली आहे. मस्त लागते. ते आपल्या बाहेर विकतात ना एकदम चांगले दुकानात, तसे झाले एकदम मस्त. असे आपण 4-5 खाल्ले ना तरी एकदम मस्त वाटेल. आमच्याकडे नाश्त्याला बरं आहे ना, संध्याकाळची वगैरे चहा बरोबर. आम्ही नेहमी असे बनवतो कधी. खाऊन बघ, घे ना ती पण. अशी हा ती पण घेतो बघा, आवडली म्हणून ती अजूनही घेतली ती. चटणीमध्ये हे करायचं आणि खायची. तुम्ही पण रेसिपी बनवा अशी. आणि चहा बरोबर. आता आत्याला जाऊ द्या आणि आत्याला घेऊन जायचं फिरायला आता. बाय. शेअर करा, बरोबर आणि लाईक करा, लाईक करा आणि घंटी वाजवा. घंटी वाजवा. आणि आमच्या आजूच्या घरी या. या भाजी खायला. भाजी खायला. गणपती आहे. पावसाची. भाजी करून घालणार. नैवेद्याला काय काय ठेवलं तुम्ही? भजी, चटणी, भाजी, भात. भात, वरण आणि चवळीची उसळ. अरे वा छान. आता तुम्ही पण जेवण घ्या सर. हा जेवतो आता. आजीला सांग. आता इथे आरती सुरू होणार आहे, तर आजीने बघा पेटून घेतलेलं आहे. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मना कामना पूर्ती. जय देव जय देव मंगल मूर्ती. आला रे आला, कोणाचा आला? मालवणीचा आला. जय झालं. अशी आमच्या आजी साधी सोपी
सर्वांसाठी आरती. दरवी पाप्या दे. चला घेतले. आता चला तुम्ही जेवून घ्या. हा जेवण घेतो. गणपती बाप्पा पण जेवले असतील गणपती आता. बाप्पा पण जेवले. भोग दाखवलं होतं आपण है ना. काय ट्रॅव्हलिंग कशी व्यवस्थित? काय साडी बिडी मस्त घातला एकदम. नेसली मस्त नेसली. जेव्हा छान. हा तुमचा मुलगा ना? हा नाही दिसला होता व्हिडिओ मध्ये. हा हो मोठा मुलगा. काय नाव आहे? छोटा मुलगा. हा सिद्धेश. पाणी बिणी ड्रेस कसा वाटतं आपण घेतलेला? बरोबर झालं ना? मग दिसत कोती हिरोईन. अरे एकदम शी तब्येत गेली का भारी खबर नाही. लूज आवडतं. पहिली झाड होती ती. आता जरा इकडे फिरा. आत्यामध्ये काय फरक झाला सांगा मुंबईवरून येऊन? आता गोरी झाली आणि गावचा कलर उडाला. हेल्दी झाली ना व्यवस्थित. अशी पाहिजे ना व्यवस्थित. गाडी जवळ आते बघताना ये पुढे दाखवते. आम्ही घाबरलो तेव्हा. जा तुम्ही तिकडे जावा. आत्याचा कलर बघून घाबरलो. काय घाबरलात? एकदम वीक झालेली वीक. ही भाची माझी मोठी एकदम वीक झालेली आते. हा ही आत्या आली होती सर्वीकडे पाया पडायला ना. पहिले शिलात, मग आपल्या उज्ज्वल आत्याकडे, आणि आता इकडे आलात ना. आजीकडे. हे काय केळं गिफ्ट. केळ खावा. चला पडले. डायरेक्ट करंदेकरवाडी गाडी काढतील. आता मम्मी आता डायरेक्ट बस करायचं सर्वांना मुंबईला घेऊन जायचं. इकडे तिकडे कशाला इकडे जेवले नाही तिकडे जेवले. आता मम्मी आत्ते आणि ते सर्व उज्ज्वल आत्याकडे चालले. मी बब्बी आत्याला घेऊन डॉक्टरकडे चाललो. चालेल बाय. कसं तुला यायला उशीर होईल ना. काळोख होईल ना. म्हणून मी आता दिवसा सकळ जाते. चला तुम्ही जावा. बाय. सासू काय बरी आहे ना? हा बरी आहे. सांग मला मालिक. हे छत्री घेतलीस का? आत्याला छत्री नाही घेतली आहे. छत्री अगं धर ती का? आराम. आता तिकडनं एक ती गणपती कधी जाणार आहे शिलातलं? हो होय मम्मी आरामात जा. स्लो स्लो. खाल्यात ना जावा. नको नको जा तिकडनं जा. बाय बाय. गाडीवर घे.